सो वेलकम अगेन. पुन्हा एकदा स्वागत तुमचं यूट्यूब मित्रांनो. आणि आता पुन्हा आपण सेकंड स्टेप करणार आहोत, ते म्हणजे इन्स्टॉलेशन ऑफ अ पायचार्म. आपल्याला पायचार्म इन्स्टॉलेशन करायचं आहे, राईट. सो अगेन यू हॅव टू गो टू द गुगलमध्ये जावा आणि पायचार्म लेटेस्ट व्हर्जन जे आहे त्याच्यामध्ये कम्युनिटी एडिशन एक येईल, राईट. सो तुम्हाला जे कम्युनिटी एडिशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्या, राईट. सो बेसिकली सी तुम्ही पायथॉनमध्ये पायचार्म जे आहे ते डाउनलोड करून घ्या, राईट. सो वेन यू क्लिक ऑन द डाउनलोड वी आर गेटिंग टू ऑप्शन्स. आपल्याला दोन ऑप्शन्स मिळतात. एक मध्ये प्रोफेशनलमध्ये गेल्यानंतर फ्री आहे, खरं 30 days ट्रायल आपल्याला घ्यावं लागेल, राईट. आणि इथे सेकंड आहे ते म्हणजे द डाउनलोड. तर आता हे डाउनलोड ही कम्युनिटी एडिशन हे डाउनलोड करून घ्या. तर मी ऑलरेडी हे डाउनलोड वगैरे करून ठेवलेलं, राईट. पायचार्म कम्युनिटी एडिशन आणि पायथॉन ही लेटेस्टच आहे. आजचेच रेकॉर्डिंग ज्यावेळी आपण केलेलं आहे, राईट, मार्चमध्ये. तर हे लेटेस्ट पायचार्म आहे, राईट. आणि पायचार्म सुद्धा इन्स्टॉलेशनला काही जास्त नाही. ओके, जस्ट यू हॅव टू क्लिक ऑन द नेक्स्ट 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 करत राहायचं आहे. काहीही बाय डिफॉल्ट जे सेटिंग्स आहेत ते तसेच ठेवा आणि तुम्ही इन्स्टॉलेशन पायचार्मचं करून घ्या, राईट. आणि पायचार्म इन्स्टॉलेशन झाल्यानंतर, राईट, हा एक आयकॉन मी इथे डेस्कटॉपवर घेतलेला आहे, तसं तुम्हीही आयकॉन घ्या, राईट. नंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे सेलेनियम. आपल्याला सेलेनियम इन्स्टॉलेशन करायचं आहे. तर सेलेनियम इन्स्टॉलेशन करताना तुम्ही या साईटवर pypi.org, राईट, किंवा सिम्पल आहे, जस्ट यू हॅव टू क्लिक ऑन दी इन्स्टॉल. म्हणजे गुगलमध्ये जाऊन सरळ म्हणा इन्स्टॉल सेलेनियम पायथॉन, राईट. जी पहिली साईट येईल ती तुमची, ओके, राईट. म्हणजे सेलेनियम पाय अँड देन पाय, करेक्ट. सो सेलेनियम पाय लेट मी जस्ट क्लिक ऑन इट. आता इथे आहे की लेटेस्ट व्हर्जन आहे सेलेनियम 4.8.3, करेक्ट. आणि PIP इन्स्टॉल सेलेनियम. आता इथे सिंटॅक्स बघू शकता तुम्ही की सेलेनियम इन्स्टॉल कसं करायचं आहे किंवा कुठलेही पॅकेज इन्स्टॉल करताना. सो PIP इन्स्टॉल अँड देन द पॅकेज नेम, ओके. तर तुम्हाला ते पॅकेज नेम हे स्पेसिफाय करावं लागेल. आता इथे बघू शकता की इथे सेलेनियम इन्स्टॉलेशन करायचं आहे, तर सेलेनियम हे पॅकेज आहे, ओके. नंतर आणखीन एक महत्वाचा मुद्दा की तुम्हाला कमांड प्रॉम्प्टवर जाऊन तुमच्याकडे कुठले पॅकेजेस आहेत हे ह्या कमांडनं तुम्हाला लक्षात येईल. तर PIP लिस्ट, ओके. सो वेन यू क्लिक एंटर दिस PIP लिस्ट, तुम्हाला लिस्ट ऑफ द पॅकेजेस कुठले कुठले इन्स्टॉल्ड आहेत ते इथे दिसेल. आता मी ऑलरेडी सेलेनियम पण इन्स्टॉल केलं होतं, त्यामध्ये सेलेनियम 4.8.3 दिसेल. परत एकदा हीच जर कमांड मी घेतली की PIP इन्स्टॉल अँड देन सेलेनियम, बरोबर, तुमच्याबरोबर जर मी टाकलं समजा, देन यू कॅन सी दॅट सो दिस इज वॉट अपडेट ऑलरेडी एक्झिस्ट आहे, अवेलेबल आहे, डन. Okay, so this is what already satisfy, right. Requirement is already satisfy. हे सगळे पॅकेजेस किंवा जार जे आहेत ते ऑलरेडी बीन इन्स्टॉल्ड, करेक्ट. सो अशा प्रकारे तुमचा कॉन्फिगरेशन पार्ट किंवा इन्स्टॉलेशन पार्ट आपण म्हणूया याला की इन्स्टॉलेशन पार्ट हे झालेले आहेत. सो द फर्स्ट इज वॉट पायथॉन इन्स्टॉल करून घेतलेलं, बरोबर. सेकंड पायचार्म इन्स्टॉल करून घ्या आणि द थर्ड वन इज सेलेनियम. आता हे आयकॉन इथे आहे, सो मला ओपन करू दे पायचार्म. आणि पायचार्म ओपन करून आपल्याला एक प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे, ओके. तो प्रोजेक्ट क्रिएट करू आणि नंतर आपण त्याच्यामध्ये आता आपल्याला कॉन्फिगरेशन पार्ट करायचं आहे, ओके. त्याच्यामध्ये पण कॉन्फिगरेशन पार्ट लागेल. सो लेट्स सी कसं करायचं तो आता मी सांगतो तुम्हाला, ओके. सो ह्याच्यामध्ये काही होप सो की तुम्हाला काही क्वेरीज नसतील इन्स्टॉलेशन पार्टमध्ये, कारण दिस इज अ नॉर्मल फ्लो, राईट. हा एकदम नॉर्मल फ्लो आहे, तो तुम्ही करू शकता, राईट. आता ह्या प्रोजेक्टमध्ये इथे पायथॉन प्रोजेक्ट आहे बाय डिफॉल्ट, राईट. सो मी हा प्रोजेक्ट 1 मिनिट मी काय करेन, नवीन प्रोजेक्ट करेन तुमच्यासाठी, ओके. आपण स्क्रॅच पासून सुरू करू ना, बेसिक पासून, तर ते बरं राहील. सो लेट मी जस्ट क्रिएट अ न्यू प्रोजेक्ट क्रिएट केल्यानंतर आपण इथे न्यू एन्व्हायरमेंट युझिंग अ व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट, राईट. लोकेशन आहे तुमचं दिस आणि इंटरप्रिटरचं बाय डिफॉल्ट जे काही पायथॉन exe असेल तो आयडेंटिफाय करेल, राईट. सो दिस ऑप्शन वुड बी फाईन. अँड तुम्ही इथे स्पेसिफाय करू शकता की पायथॉन प्रोजेक्ट, राईट. सेलेनियम विथ पायथॉन लिहू मी, सेलेनियम, the using Python, don't give the space नका देऊ. So selenium python project,
Okay, so selenium python and PRJ project, right? And create main.py welcome script आणि just click on the create button. आता याच विंडोमध्ये पाहिजे का नवीन विंडोमध्ये पाहिजे, राईट? सो लेट मी जस्ट ओपन इट इन द सेम विंडो, काय प्रॉब्लेम नाही होत त्याने. ओके, सो हा झाला तुमचा पायथॉन प्रोजेक्ट क्रिएट, राईट? आता ह्याच्यामध्ये आपल्याला सेलेनियम इन्स्टॉलेशन करायचं आहे. तर याला जरासं हे व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट क्रिएट करणार आहे आणि त्यामुळे इट विल टेक लिटिल बिट ऑफ टाइम. तो जरासा वेळ घेतो इन्स्टॉलेशन करायला, राईट? सो इन्स्टॉलेशन होत आहे आणि डन. ओके, नाव आता नेक्स्ट स्टेप काय आहे की आपल्याला सो लेट मी जस्ट द प्री बिल्ड शेअर्ड इंडेक्सेस वगैरे आहे, राईट? हा एक वॉर्निंग आहे, दिस इज जस्ट अ वॉर्निंग. ओके, सो लेट मी जस्ट क्लोज करूया. हां, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला सेलेनियम कॉन्फिगर करायचं आहे, राईट? सेलेनियम इन्स्टॉलेशन हे बॅकग्राऊंडला केलेलंच आहे. तरी आणखीन परत एकदा सांगतो की हे काय आहे की फाईल आणि सेटिंग्समध्ये जा. ओके, पायचार्मच्या फाईल सेटिंगमध्ये जा. ओके, नंतर तुम्ही इथे प्रोजेक्ट सिलेक्ट करा तुमचा सेलेनियमचा, राईट? एक्सपांड करा त्याला. यू विल गेट इट दिस पायथॉन इंटरप्रिटर. आता हे पायथॉन इंटरप्रिटरमध्ये इथे तुम्ही बघू शकता की कुठले कुठले तुमचे पॅकेजेस इन्स्टॉल आहेत या प्रोजेक्टसाठी, स्पेसिफिक प्रोजेक्टसाठी, करेक्ट? म्हणजे याचा अर्थ हा जो सेलेनियम पायथॉन प्रोजेक्ट क्रिएट झालेला आहे त्याला सेलेनियम आत्ता कॉन्फिगर नाही आहे, राईट? सो मला इथे आता काय करायला लागेल की सेलेनियम इन्स्टॉल. मग मी काय केलं, क्लिक ऑन दिस प्लस सिम्बॉल. प्लस सिम्बॉल म्हणजे प्लस सिम्बॉलवर इन्स्टॉल म्हणून आहे, त्याच्यावर मी क्लिक केलं आणि त्याच्यानंतर सेलेनियम म्हणून सर्च केलं, राईट? सेलेनियम आहे 4.8.3, परफेक्टली राईट. आणि याला इन्स्टॉल म्हणूया. ओके, आता इन्स्टॉल झाल्यानंतर इथे ते ग्रीन कलरचा एक छोटासा पट्टा दिसेल की इन्स्टॉलेशन हे डन झालेलं आहे म्हणून, राईट? थोडासा वेळ घेतो, जास्त नाही वेळ घेत, त्यामुळे मी काय पॉज वगैरे नाही करत आहे. लेट्स डू इट. आपण कंटिन्यू करू, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि मीनवाईल मला असं सांगायचं आहे की इन्स्टेड ऑफ फॉलोईंग मी किंवा इन्स्टॉलेशन करणे वगैरे वगैरे, तुम्ही पण स्वतः प्रयत्न करा. लेट्स स्टार्ट विथ द मेंटॉरिंग. मेंटॉर आपण चालू करूया, मेंटरिंग. इन्स्टेड ऑफ द गिविंग द ट्रेनिंग और मी स्वतःला ॲज अ ट्रेनर म्हणून घेण्यापेक्षा ॲज अ मेंटॉर म्हणून घेऊया. आता मेंटॉर म्हणून घेणं म्हणजे काय, तर तुम्हाला मी प्रॉपरली गाईड करणं आणि तुम्ही फॉलो करणे, राईट? काय काय असाइनमेंट्स देईन तुम्हाला, ओके? तर त्या तुम्ही फॉलो करा. आता इथे बघू शकता की पॅकेज सेलेनियम इन्स्टॉल सक्सेसफुली झालेलं आहे, राईट? सो व्हेरी गुड, इट्स डन, इट्स सक्सेसफुली इन्स्टॉल्ड. आणि मगाशी बघू शकत होता की थोडेसे काहीतरी लायब्ररीज होत्या किंवा पॅकेजेस होते. आता सध्या बघू शकता तुम्ही की किती पॅकेजेस आले त्याच्याबरोबर इन्स्टॉल केल्यावर, राईट? सो लेट मी जस्ट क्लिक ऑन ओके बटनवर क्लिक करून घ्या, डन. तर अशा प्रकारे तुमचं आता हे सेलेनियम इन्स्टॉलेशन झालेलं आहे. ओके, राईट, फाईन. तर आता नेक्स्ट स्टेप आहे की आपल्याला आता प्रोजेक्ट पण क्रिएट झाला आपला, पायचार्म इन्स्टॉलेशन, एव्हरीथिंग इज डन. जी काही प्रिरिक्विजिट होती हे झालेलं आहे. आता आपण सुरू करणार आहोत नवीन नवीन सिनारिओज बरोबर, वेगवेगळे सिनारिओज घेऊ. ओके, चलो. सो हॅपी लर्निंग अँड थँक यू फॉर वॉचिंग. ठीक आहे, ओके.